हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जावास्क्रिप्टमध्ये इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्राम आपण या ठिकाणी लिहिणार आहोत आणि जावास्क्रिप्टमध्ये इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्राम कसे लिहिले जातात हे आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्राम म्हणजे काय आणि इव्हेंटचे प्रोग्राम म्हणजे काय? तर इव्हेंट म्हणजे क्लिक, डबल क्लिक म्हणजे जसं आपण की प्रेस करतो, की रिलीज करतो. त्याच्यानंतर आपण क्लिक करतो माऊसच्या साहाय्याने किंवा डबल क्लिक करतो. तर ह्या सर्व इव्हेंट्स आहे आणि ह्या इव्हेंट्सवरती आपण जावास्क्रिप्टमध्ये प्रोग्राम लिहू शकतो. म्हणजे बटनवरती क्लिक केल्यानंतर जर प्रोग्राम एक्झिक्यूट जर करायचा असेल, तर आपण त्याही पद्धतीने प्रोग्राम जे आहे, तर जावास्क्रिप्टमध्ये आपण एक्झिक्यूट करू शकतो. आता ज्यावेळेसही आपल्याला इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्राम रिटर्न करायचे असतील, तर त्यावेळेस इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्राम रिटर्न करत असताना इथे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्या महत्त्वाच्या गोष्टी जर आपण या ठिकाणी व्यवस्थित जर अ, इथे जर महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जर आपण इथे व्यवस्थितरित्या जर त्या रिटर्न केल्या, तर इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्राम आपण इझिली रन करू शकतो. मग इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्राममध्ये सर्वात महत्त्वाचा घटक असा आहे, की आपल्याला इथे फंक्शन जे आहे ते फंक्शन रिटर्न करावा लागतो. म्हणजे ज्यावेळेसही इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्राम तुम्ही जावास्क्रिप्टमध्ये रिटर्न कराल, त्यावेळेस इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्राम जावास्क्रिप्टमध्ये रन करत असताना आपल्याला फंक्शन जो आहे तो फंक्शन इथं रिटर्न करावा लागतो. आणि फंक्शन रिटर्न करत असताना इथे आपल्याला माहिती आहे, की हा यूजर डिफाईन फंक्शन या ठिकाणी असतो. मग हा फंक्शन रिटर्न केल्याच्या नंतर जो फंक्शन आहे, हा फंक्शन आपल्याला काय करावा लागतो, कोणत्या इव्हेंटवरती तिथं तो रन करायचा आहे तो आणि दिलेल्या फंक्शनचं नाव जे आहे ते इथं रिटर्न केल्यानंतर तो फंक्शन कॉल होतो. तर आज आपण इथे बघणार आहोत, की जावास्क्रिप्टमध्ये इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्राम कसा रिटर्न केला जातो. तर आजचा जो प्रोग्राम आहे, तर ह्या प्रोग्राममध्ये आपण बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला त्याने एरिया ऑफ ट्रायंगल जो आहे, तो एरिया ऑफ ट्रायंगल तो आपल्याला कॅल्क्युलेट करून देण्याचा प्रोग्राम आपण इथे बघणार आहोत. जावा स्क्रिप्टमध्ये इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्राम लिहित असताना जो काही फंक्शन रिटर्न केला जाईल, तर तो इथे हेड सेक्शनच्या मध्ये असेल आणि म्हणून जोही आपण इथे स्क्रिप्ट टॅग जो आहे, तो स्क्रिप्ट टॅग आपण हेड सेक्शनमध्ये इथे रिटर्न करणार आहोत. आणि म्हणून इथे आपण स्क्रिप्ट लँग्वेज इक्वल टू जावास्क्रिप्ट हे हेड टॅगच्या मध्ये रिटर्न केलेलं आहे आणि त्यानंतर इथे आपण फंक्शन रिटर्न करतोय. हा युजर डिफाईन फंक्शन आहे आणि म्हणून युजर डिफाईन फंक्शन रिटर्न करत असताना फंक्शन हा कीवर्ड वापरला जातो आणि त्याच्यानंतर फंक्शनला एक नाव दिलं जातं आणि त्या फंक्शनच्या समोर ओपन क्लोज पॅरेंथेसिस लिहिला जाईल. मग इथे आपण ट्रायंगल नावाचा फंक्शन जो आहे तो फंक्शन इथे घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण ओपन कर्ली ब्रॅकेट घेतलेला आहे. म्हणजे जो काही फंक्शनचा जो काही कोड असेल, तो सर्व कोड ह्या ओपन आणि क्लोज पॅरेंथेसिसच्या मध्ये रिटर्न केला जाईल. आता इथे आपल्याला एरिया ऑफ ट्रायंगल कॅल्क्युलेट करायचा आहे आणि म्हणून इथं आपण फंक्शनमध्ये व्हेरिएबल जे आहे ते व्हेरिएबल इथं आपण डिक्लेअर केलेलं आहे. आता यामध्ये आपण व्हॅर नावाचा कीवर्ड घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला बेस आणि हाईट इथे महत्त्वाची आहे आणि म्हणून आपण बी आणि एच हे बेस आणि हाईटसाठी घेतलेलं आहे आणि आपल्याला माहिती आहे की एरिया ऑफ ट्रायंगल इज इक्वल टू 1/2 मल्टिप्लाय बाय बेस मल्टिप्लाय बाय हाईट. It will be also written as 0.5 multiply by b multiply by h. मग इथे आपल्याला 2 व्हेरिएबल्स आणि त्याच्याबरोबर जो काही रिझल्ट येणार आहे त्याच्यासाठी तिसरा व्हेरिएबल आपण इथे घेतलेला आहे. आता आपल्याला माहितीच आहे की जावा स्क्रिप्टमध्ये व्हेरिएबल डिक्लेअर करण्यासाठी व्हॅर नावाचा कीवर्ड यूज केला जातो आणि एकापेक्षा जास्त व्हेरिएबल असेल तर सेपरेट करण्यासाठी कॉमा सेपरेटर असतो आणि टर्मिनेट करण्यासाठी सेमिकोलॉनचा वापर केला जातो. आता या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, की दोन्हीही व्हेरिएबलला बेसला आणि हाईटला आपण एक व्हॅल्यू अशी असाइन केलेली आहे डायरेक्टली. मग बी इज इक्वल टू 1 आपण असाइन केलंय आणि एच इज इक्वल टू 1 आपण डायरेक्टली असाइन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर एरिया इज इक्वल टू 0.5 मल्टिप्लाय बाय बेस मल्टिप्लाय बाय हाईट आपण असं लिहिलेलं आहे. आणि जो रिझल्ट आहे तो डिस्प्ले करण्यासाठी आपण इथे डॉक्युमेंट डॉट राईट एरिया ऑफ ट्रायंगल इज इक्वल टू डबल कोट कंप्लीट आणि त्यानंतर या ठिकाणी प्लस एरिया लिहिलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे, की
JavaScriptमध्ये जर आपल्याला रिझल्ट डिस्प्ले करायचा आहे आणि जेही आपल्याला स्क्रीनवरती डिस्प्ले करायचं असेल, तर आपण डॉक्युमेंट डॉट राईट लिहितो आणि डबल कोटमध्ये आपल्याला जे रिटर्न करायचं आहे ते आपण इथे लिहित असतो. आता या ठिकाणी बघा, प्लस जो काही साइन आहे हा 2 स्ट्रिंगला कॉन्कॅटनेट करण्यासाठी वापरला जातो आणि म्हणून इथे आपण लिहिलेलं आहे एरिया ऑफ ट्रायंगल इक्वल टू प्लस एरिया. एरिया जो आहे तर हे व्हेरिएबलचं नाव आहे ज्याच्यामध्ये आपल्याला हे जो काही रिझल्ट आहे, तो रिझल्ट आल्यानंतर यामध्ये तो स्टोअर होणार आहे आणि तो डिस्प्ले करायचा आहे. म्हणून आपण इथे एरिया असं इथे रिटर्न केलेलं आहे. त्यानंतर हा जो काही फंक्शनचा कर्ली ब्रॅकेट आहे तो आपण इथं क्लोज केलेला आहे आणि त्यानंतर स्क्रिप्ट टॅग जो आहे तो क्लोज केलेला आहे. अशा पद्धतीने जावास्क्रिप्टमध्ये इव्हेंट ड्रिव्हनचा प्रोग्राम रिटर्न करत असताना आपल्याला एक फंक्शन इथे डिक्लेअर करून त्याच्या काय फंक्शन बॉडीमधला जो काही कोड असेल तो कोड आपल्याला या ठिकाणी रिटर्न करावा लागतो आणि हा सर्व कोड जो आहे स्क्रिप्ट आणि क्लोज स्क्रिप्ट टॅगच्या मध्ये रिटर्न केला जातो. यानंतर आपण हा जो प्रोग्राम आहे, हा प्रोग्राम बटनवरती क्लिक केल्यानंतर त्याने आपल्याला आउटपुट डिस्प्ले करून द्यायचं आहे. बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर आणि म्हणून आपल्याला बटन जे आहे ते बटन क्रिएट करायचं आहे आणि आपल्याला माहिती आहे, की आपल्याला जर बटन क्रिएट करायचं असेल, तर आपण इथे इनपुट जो टॅग आहे तो यूज करतो आणि त्याचा ॲट्रिब्यूट आपण टाइप इथे यूज करत असतो. म्हणून आपण इथं असं लिहिलेलं आहे, इनपुट टाइप इज इक्वल टू बटन व्हॅल्यू इज इक्वल टू एरिया ऑफ ट्रायंगल. आपल्याला ह्या बटनवरती जो काही मेसेज दाखवायचा असेल किंवा जो काही आपल्याला त्याच्यावरती कॅप्शन दाखवायचं असेल, ते कॅप्शन दाखवण्यासाठी आपण इथे व्हॅल्यू ॲट्रिब्यूटचा यूज करतो आणि मी इथे कॅप्शन त्याला दिलेलं आहे एरिया ऑफ ट्रायंगल. म्हणजे युजर ज्यावेळेसही ते बटन बघेल त्यावेळेस त्याला तिथे एरिया ऑफ ट्रायंगल असं दिसेल आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, की आपल्याला बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर आउटपुट त्याने डिस्प्ले करायचं आहे आणि म्हणून इथं आपण ऑन क्लिक असं लिहिलेलं आहे. ऑन क्लिक लिहिल्याच्या नंतर आपला जो काही फंक्शन आहे, हे फंक्शनचं नाव या ठिकाणी ट्रायंगल आहे आणि म्हणून इथे आपण डबल कोटमध्ये ट्रायंगल आणि ओपन क्लोज पॅरेंथेसिस असं इथे रिटर्न केलेलं आहे आणि नंतर हा ब्रॅकेट क्लोज आणि आपण बॉडी टॅग क्लोज केलेला आहे. अशा पद्धतीने जावास्क्रिप्टचा हा जो प्रोग्राम आहे, हा प्रोग्राम आपण या ठिकाणी रिटर्न केल्यानंतर हा प्रोग्राम आपण .htmlनी या ठिकाणी सेव्ह करतो आणि त्याच्यानंतर याचा जो आउटपुट आहे तो ब्राउझर विंडोमध्ये आपण ओपन करतो. आता या ठिकाणी बघितल्यानंतर ब्राउझर विंडो जर ओपन केली, तर त्या ब्राउझर विंडोमध्ये तुम्हाला असं एक बटन दिसेल आणि ह्या बटनवरती एरिया ऑफ ट्रायंगल असं या ठिकाणी दिसेल. आता मी इतरत्र जर क्लिक केलं, तर तो मला कुठल्याही प्रकारचा आउटपुट डिस्प्ले करून देणार नाही. कारण की आपण इथे ऑन क्लिक म्हटलेलं आहे. म्हणजे याच्यावरती जरी मी पॉइंटर नेला, तर इथं माऊस ओव्हर इव्हेंट होतीये. पण मात्र तो तिथे मला कुठल्याही प्रकारचा आउटपुट जो आहे, तो आउटपुट तिथे डिस्प्ले करून देत नाहीये. कारण की ज्या काही पर्टिक्युलर इव्हेंटसाठी म्हणजे इव्हेंट हँडलरचा यूज करून पर्टिक्युलर इव्हेंटसाठी जर प्रोग्राम लिहिला असेल, तर तीच इव्हेंट तिथं जर झाली, तर तो कोड एक्झिक्यूट करून देतो. आणि म्हणून मी बटनवरती क्लिक केल्यानंतर आउटपुट डिस्प्ले होणार आहे आणि ज्यावेळेसही मी क्लिक करेल त्याच वेळेस तो मला आउटपुट डिस्प्ले करून देईल. आणि म्हणून मी इथं आता याच्यावरती क्लिक करतोय. आता क्लिक केल्यानंतर मात्र त्याने मला एरिया ऑफ ट्रायंगल जो आहे, तो एरिया ऑफ ट्रायंगल मला कॅल्क्युलेट करून दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने जावास्क्रिप्टचे इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्राम आपण लिहू शकतो. सो सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, का इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्राम लिहित असताना हेड सेक्शनच्या मध्ये स्क्रिप्ट टॅगचा यूज केला जाईल. त्यानंतर युजर डिफाईन फंक्शन या ठिकाणी रिटर्न केलं जाईल आणि युजर डिफाईन फंक्शन यूज केल्याच्या नंतर इथे त्यानंतर तुम्हाला जी काही इव्हेंट आहे, त्या इव्हेंट हँडलरचा यूज करून तुम्ही लिहिलेला जो काही फंक्शन आहे, तो फंक्शन इथे तुम्हाला कॉल करावा लागेल. अशा पद्धतीने जावास्क्रिप्टमध्ये इव्हेंट्स जे प्रोग्राम्स आहे, इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्राम, तर हे इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्राम्स आपण या ठिकाणी मित्रांनो लिहू शकतो. ओके.